in previous video we discussed about question number 6. Okay, exercise 1.2, question number 1, sub question 6. Till that point we have discussed in the previous video. Now we are going to discuss about the 7th question from the same exercise. So construct truth table. We have to construct the truth table of the given statement pattern P, Q, negation P and Q. So there are only 3 terms. So we will take P, Q and we need negation P. So we take negation P. Okay, else we will keep the remaining bracket as it is. So if there are only 2 statement patterns P and Q, so there will be 4 values. So value of P, T, T, F, F. Value of Q, T, F, T, F. Negation P. So instead of T, you have to write F. Instead of T, you have to write F. Instead of F, you have to write T. Instead of F, you have to write T. Okay? And next, in this bracket, P implies Q. Sorry. Q implies P. So Q implies P. Implication. C. Conditional. P implies Q. T, F, F. Otherwise, T. जर T, F असेल तर F घ्यायचं बाकी ठिकाणी T. सो बघा Q आणि P मग पहिला Q हा T, F असेल तर F बाकी सगळे T. ओके नेक्स्ट निगेशन P डबल इम्प्लाइज Q. निगेशन P डबल इम्प्लाइज Q. सो निगेशन P डबल इम्प्लाइज Q. सो व्हाट इज द कंडीशन फॉर बाय कंडीशनल. T, if there is TT, answer is T. If there is FF, answer is T. Otherwise, answer is F. TT आहे का नाही? FF असल तर T. TT असल तर T. Else, you have to write F. In the last bracket, what you are going to do? Q implies P. Okay? Or, negation P double implies Q. So, or what is the condition for disjunction or FF asal tar F baki thikani T. FF ahe ka nahi, so T. FF ahe ka nahi, FF ahe ka nahi, FF ahe ka nahi. So this is the 7th one. Okay, now the 8th one. So ha 7th zala. So I will rough the entries only. The table should be as it is. Okay, टेबल आहे तसाच ठेवतो फक्त एंट्रीज रफ करतो आणि 8th क्वेश्चन घेऊ. ओके याने काय होईल आपला वेळ वाचेल खूप सारा. नाही तर टेबल ड्रॉ करायला खूप वेळ लागतो. ओके सो 8th क्वेश्चन. P implies Q implies R. Okay. Double implies P and Q implies R. Okay. So this is the question and now we are going to solve it. P implies Q implies R, double implies P and Q implies R. Okay. So we just need 1, 2, 3 columns. We don't need this line. So we'll rub this one. Okay. P, Q and R. There is no negation, so
P, Q, and R. So first P. If there are three statements P, Q, and R, so you will have 8 rows. So values of P, T, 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 T. All remaining 4 F, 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 F. So we have studied this in the last one. Okay. So Q, what you are going to write? First two truths, second two false. Again two true, again two false. Last TF, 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 and TF. Okay, all we get it. Next, so after this, Q implies R. So we'll number it 1, 2, 3, 4, 5, 6, 7. And if required, we'll take the 8th one. So Q implies R. Okay, Q implies R. So Q and R. What is the rule for condition? Implies asal tar TF asal tar F, baki thikani T. TF asal tar F. TF asal tar F, baki thikani T. हा तुमचा कसला रूल आहे? इम्प्लिकेशनचा. ओके, नेक्स्ट हे कॉलम भेटलं. पी इम्प्लाइज क्यू इम्प्लाइज आर. पी इम्प्लाइज क्यू इम्प्लाइज आर. ओके, म्हणजे फिफ्थ मध्ये बघा, दिस अँड दिस कॉलम. पी इम्प्लाइज क्यू इम्प्लाइज आर, ह्या दोन कॉलमचं काय घ्यायचंय? इम्प्लिकेशन घ्यायचंय. ओके, सो अगेन द रूल फॉर इम्प्लिकेशन, टी एफ असेल तर एफ, बाकी सगळी टी. टी एफ आहे का नाही? येस, इट इज टी एफ. अजून आहे का टी एफ कुठं? हा एफ टी आहे, चालणार नाही, टी एफ पाहिजे. नाही, ओनली वन. सो रिमेनिंग टी. ओके, सो दिस वन. नेक्स्ट पी अँड क्यू. सो व्हॉट इज द रूल फॉर पी अँड क्यू? रूल फॉर कंडिशन इज टीटी असेल तर टी, बाकी ठिकाणी एफ. सो पी अँड क्यू, टीटी असेल तर टी, टीटी असेल तर टी. अजून कुठं आहे का? नाही, ओनली टू. बाकी ठिकाणी सगळं फॉल्स, एफ. ओके, नेक्स्ट व्हॉट यू आर गोइंग टू फाइंड? पी अँड क्यू इम्प्लाइज आर. पी अँड क्यू इम्प्लाइज आर. सो विल ड्रॉ लाइन हियर. P and Q implies R. So P and Q implies R means this and this bracket. TF असेल तर F, बाकी ठिकाणी T. हे बघा, TF नाहीये, TF, yes. TF असेल तर F. आहे का अजून कुठं TF? नाही, पहिला हा घ्यायचा का, कारण की P and Q फर्स्ट आहे, T मग F. इकडे T, हा इथं आहे म्हणून घेतलं, बाकी ठिकाणी T. दिस वन आवर सेवन्थ अँड एट्थ कॉलम. ओके, लास्ट काय? हा पूर्ण ब्रॅकेट, पी इम्प्लाइज क्यू इम्प्लाइज आर. पी इम्प्लाइज क्यू इम्प्लाइज आर म्हणजे ब्रॅकेट फाईव्ह, डबल इम्प्लाइज ब्रॅकेट सेवन. ब्रॅकेट फाईव्ह, डबल इम्प्लाइज ब्रॅकेट सेवन, बरोबर का? पी अँड क्यू इम्प्लाइज आर, बरोबर लिहिलं. हा, डबल इम्प्लिकेशनचा रूल काय? टी टी असेल तर टी, एफ एफ असेल तर टी, बाकी ठिकाणी एफ. हे बघा, टीटी असेल तर टी, एफ एफ असेल तर टी, बाकी ठिकाणी एफ. सो बघा, डबल इम्प्लिकेशन फिफ्थ आणि सेवन्थ मध्ये, बघा फिफ्थ सेवन्थ, टीटी असेल तर टी, एफ एफ असेल तर टी, टीटी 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 असेल तर टी. सो हे, ओके, दॅट वॉज द एट्थ क्वेश्चन. आर वी गेट इट? खूप इझी आहे हे, एकदम म्हणजे मॅथ्स सर्वात इझी पार्ट बोलले तरी चालेल. दिस इज द मोस्ट इझिएस्ट पार्ट ऑफ द होल मॅथमॅटिक्स. ओके, स्टँडर्ड ट्वेल्थ मधला सर्वात इझी पार्ट आहे. आणि ह्या टाईपचा क्वेश्चन आला तर हा 3 मार्कासाठी विचारला जातो. याची विचारण्याची अजून एक पद्धत आहे, टोटोलॉजी आहे, कॉन्ट्रडिक्शन आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपल्या. ओके, 8th, 9th आणि 10th तुम्ही होमवर्क म्हणून करणार आहे. ओके, 9th अँड 10th इज होमवर्क फॉर यू. नाव आय एम गोइंग टू डिस्कस द क्वेश्चन नंबर 2. आता आपण क्वेश्चन नंबर 2 डिस्कस करूयात. 9th आणि 10th तुम्हाला काय आहे? होमवर्क आहे, लक्षात ठेवा. ओके, सो आय विल रफ ऑल दिस अँड नाव वी आर गोइंग टू डिस्कस क्वेश्चन नंबर 2.
Exercise 1.2, question number 2. So we are going to discuss the second question now. Okay, so I will draw all these terms. In question number 2, we will draw again all the terms, okay? So now see, we are going to discuss question number 2. लॉजिक थोडस ऑनलाइन घ्यायला थोडस किचकट टॉपिक आहे. मॅट्रायसेस वगैरे खूप इजी आहे ऑनलाइन घ्यायला, लॉजिक थोडस किचकट आहे. ओके, त्याचे टेबल खूप सारे आहे म्हणून. सो क्वेश्चन नंबर 2, व्हॉट इज क्वेश्चन नंबर 2? यूजिंग ट्रू टेबल प्रूव द फॉलोइंग लॉजिकल इक्विवेलेंस. यूजिंग ट्रूथ टेबल प्रूव द फॉलोइंग लॉजिकल इक्विवेलेंस. सो फर्स्ट क्वेश्चन इज, आई राइट द फर्स्ट क्वेश्चन फॉर यू ऑन द बोर्ड. Negation P and Q, logical equivalence to P or Q and negation P. So negation P and Q, logical equivalence to P or Q and negation P. See, logical equivalence of question jar exam madhe aalo तर क्वेश्चन 2-3 वेळा केअरफुली बघायचं. ओके, एकही मिस्टेक व्हायला नको क्वेश्चन ऑब्झर्वेशन मध्ये. सो फर्स्ट देर आर ओनली टू स्टेटमेंट, पी अँड क्यू. सो पहिले घेऊ आपण पी व्हॅल्यू, दुसरी व्हॅल्यू घेऊ आपण क्यू, तिसरी व्हॅल्यू घेऊ निगेशन पी, फोर्थ व्हॅल्यू काय असणार आपली निगेशन पी अँड क्यू हा ब्रॅकेट. ओके, नेक्स्ट व्हॅल्यू काय असणार आपली क्यू पी ऑर क्यू, आणि लास्ट व्हॅल्यू काय असणार P or Q and negation P. So, apne evade values asnar hai. So, we are going to discuss this much values now. Okay. So, don statement ahe manje fakta char value. 1, 2, 3 and 4. Okay. Logical equivalence hai manje kaay? हे आणि हे दोन कॉलम कसे पाहिजे, इक्वल पाहिजे, आपल्याला चेक करायचंय बघा. आणि शेवटला ह्याच्यामध्ये सेंटेन्स लिहावा लागतो. काय असतो तो सेंटेन्स ते पण बघूया आपण. पहिलं आपण डिस्कशन करू. 1, 2, 3, 4, 5, 6. आता तुम्हाला कळेल मी का वारंवार बोलत होतो नंबर करा कॉलम्सला. ह्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला कळेल. हा, जर दोन असतील स्टेटमेंट पी एन क्यू, व्हॅल्यू काय असतात? पी चे 2 टी, 2 F, Q चे TF, TF. ओके, निगेशन P म्हणजे T च्या ठिकाणी F घ्यायचा, F च्या ठिकाणी T घ्यायचा. ऑल ऑफ यू गेट इट? नेक्स्ट निगेशन P अँड Q, निगेशन P अँड Q, कंजंक्शनचं रूल T T असेल तर T, बाकी ठिकाणी F. हे बघा, इकडे T T आहे म्हणून T, बाकी सगळ्या ठिकाणी F. ओके, P ऑर Q हे फोर्थ कॉलम झालं. ओके, पी ऑर क्यू, पी क्यू दोघांमध्ये ऑर, ऑरचा रूल काय? एफ एफ असेल तर एफ, बाकी ठिकाणी टी. ओके, पी ऑर क्यू अँड निगेशन पी, पी ऑर क्यू अँड निगेशन पी म्हणजे थर्ड आणि फिफ्थचा अँड. टी टी असेल तर टी, टी टी असेल तर टी आहे का नाही? टी टी असेल तर टी, बाकी ठिकाणी एफ. ओके, नाव लुक ऍट द एंट्रीज. निगेशन पी अँड क्यू, निगेशन पी अँड क्यू, पी ऑर क्यू अँड निगेशन पी, पी ऑर क्यू अँड निगेशन पी म्हणजे ऑल द एंट्रीज इन फोर्थ अँड सिक्स्थ कॉलम आर
आयडेंटिकल आहे का सारखे आहे ना. हे बघा एफ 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 टी टी एफ एफ आहे. सो तुमचं सेंटेन्स काय असणार, ऑल द एंट्रीज इन फोर्थ कॉलम अँड सिक्स्थ कॉलम आर आयडेंटिकल ऑर सेम. आयडेंटिकल ऑर सेम हेन्स ऑर देअरफॉर काय लिहिणार, निगेशन पी अँड क्यू इज लॉजिकल इक्विवेलेंस टू पी ऑर क्यू अँड निगेशन पी. हा जो स्टेटमेंट दिला होता तो आपण ट्रूथ टेबल ने प्रूफ केला. ओके हा झाला क्वेश्चन नंबर टू मधला फर्स्ट क्वेश्चन. ऑल ऑफ यू गेट इट. हा चला आता मी सेकंड सॉल्व करून देतो. ओके टेन आहे, टेन पैकी मी सहा सॉल्व करून देणार आहे या व्हिडिओ मध्ये. ओके फोर यू आर गोइंग टू सॉल्व इट ऍट होम. हा झाला फर्स्ट सेंटेन्स. तुमच्या लक्षात आलंय काय लिहायचंय, ऑल द एंट्रीज इन द गिवन कॉलम. आय विल ड्रॉप दिस वन अँड नेक्स्ट क्वेश्चन नंबर टू मधला सेकंड. ओके सॉरी सेकंड क्वेश्चन, निगेशन पी और क्यू लॉजिकल इक्विवेलेंस टू सॉरी निगेशन पी और क्यू और निगेशन पी एंड क्यू, निगेशन पी और क्यू और निगेशन पी एंड क्यू लॉजिकल इक्विवेलेंस टू निगेशन पी, निगेशन पी और क्यू और निगेशन पी एंड क्यू लॉजिकल इक्विवेलेंस टू निगेशन पी. ओके सो नाउ so there are only two values p q negation p next bracket is p or q. okay after that p or q after that negation p or q p and q sorry negation p and q and last negation of p or q last will write in the form of number. okay number cha form madhe you last. you don't need this much because there are only four values. okay so now we'll number them. 1, 2, 3, 4, 5, 6. Here, what is here? Negation P or Q, that means this, 5. Negation P or Q, 5. Or negation P and Q, 5 or 6. Column 5 or column 6, and that is the column number 7. Alakshat. स्टेटमेंट ना लिहिता डायरेक्ट फाईव्ह ऑर सिक्स लिहिलं असं लिहिलं तरी चालत. ओके सो नाउ व्हॅल्यूज, देर विल बी फोर व्हॅल्यू, 1, 2, 3 अँड 4. सो टी टी एफ एफ टी एफ टी एफ निगेशन साठी एफ टी असेल तर एफ एफ असेल तर टी एफ असेल तर टी. ओके पी आर क्यू या दोघांचा आर, आर ची कंडिशन एफ एफ असेल तर एफ बाकी ठिकाणी टी, ह्या ब्रॅकेटचा निगेशन म्हणजे टी असेल तर एफ टी असेल तर एफ टी असेल तर एफ आणि एफ असेल तर टी, निगेशन पी आणि क्यू चा अँड या दोघांचा अँड, अँड चा रूल काय टी टी असेल तर टी बाकी ठिकाणी एफ. ओके आणि ह्या दोघांचा आर, फाईव्ह आणि सिक्सचा आर, ऑरचा रूल काय डिसजंक्शन एफ एफ असेल तर एफ बाकी ठिकाणी टी, एफ एफ असेल तर एफ
एफ एफ असेल तर एफ, बाकी ठिकाणी टी. हा आता काय निगेशन म्हणजे फाइव, हा कॉलम नंबर सेवन इज लॉजिकल इक्वॅलन्स टू निगेशन पी म्हणजे कॉलम नंबर थ्री. बघा बरं सगळे एंट्री सेम आहे का. एफ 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 टी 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 टी, ओके ऑल ऑफ देम आर सेम का लिहिणार. ऑल द एंट्रीज इन कॉलम थर्ड एंड कॉलम सेवेंथ आर आइडेंटिकल और सेम. ऑल द एंट्रीज इन द कॉलम थर्ड एंड कॉलम सेवेंथ आर आइडेंटिकल और सेम, देयर फॉर और हेंस निगेशन ऑफ पी और क्यू और निगेशन पी एंड क्यू लॉजिकल इक्वेलेंस टू निगेशन पी. यू विल गेट योर आंसर. समझ लो. ओके नेक्स्ट थर्ड वन. नाउ वी आर गोइंग टू डिस्कस थर्ड वन. शाल आई रफ इट. नेक्स्ट क्वेश्चन. सो विल टेक द फिफ्थ वन. ओके फिफ्थ घेऊयात, त्यात आर पण आहे. ओके फिफ्थ पी ऑर क्यू, पी ऑर क्यू implies R logical equivalence to P implies R in another bracket and Q implies R, P implies R and Q implies R. So now we'll solve this one. See, so we need P, we need Q, we need R. We don't need negation of any one of them. कोणाचाच negation नको आपल्याला. ओके सो वन ब्रॅकेट प्योर Q, नेक्स्ट ब्रॅकेट प्योर Q implies R, नेक्स्ट ब्रॅकेट P implies R, नेक्स्ट ब्रॅकेट Q implies R. ओके so last we'll write in the form of number. So we need 8 entries, so we have to draw long bracket. Okay, for 8 entries we have to draw long brackets. And the last will be implication of both of them. Okay, 8 values. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 and this one will be the 8th one. Interrupt the line below this. याच्या खालच्या सगळ्या line drop केले. Okay, चला. So we'll number them. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Ha, what is the last point? P implies Q. Sorry, P implies R. Q implies R. Two ones are AND. Which is 6 and 7. Okay, 6 and 7 is AND. So, that's our column number 8. Alakshat, chala yavar point kada. Ha, 3 asal, PQR, 3 statement asal, tar 8 value. Kashi gaiche, piche, pahile, 4, true. दुसरे चार फॉल्स, दोन ट्रू दोन फॉल्स, परत दोन ट्रू परत दोन फॉल्स. ओके हा नेक्स्ट आर चे टी एफ
टी ऑफ ओके सो इथपर्यंत पी ऑर क्यू चला सांगा पी ऑर क्यू काय घेणार पी आणि क्यू चा ऑर म्हणजे ऑर चा रूल एफ एफ असेल तर एफ बाकी सगळे टी हा ऐका कुठं हे बघा इकडे एफ एफ असेल तर एफ इकडे पण आहे एफ एफ असेल तर एफ उरलेल्या ठिकाणी सगळं टी ओके नेक्स्ट प्युअर क्यू इम्प्लाइज आर म्हणजे हा आणि हा पण पहिला प्युअर क्यू घ्यायचा मग आर घ्यायचा टी एफ असेल तर एफ इम्प्लिकेशन चा रूल आहे ना टी एफ असेल तर एफ बाकी ठिकाणी टी ओके टी एफ असेल तर एफ बाकी ठिकाणी टी एफ असेल तर एफ बाकी ठिकाणी टी ऑल वी गेट इट एक टर्म झालं ओके नेक्स्ट पी इम्प्लाइज क्यू सॉरी पी इम्प्लाइज आर म्हणजे पी आणि आर चा इम्प्लिकेशन आहे बघा टी एफ असेल तर एफ टी एफ असेल तर एफ ओके टी एफ असेल तर एफ अजून आहे का नाही कुठंच नाही बाकी बाकी ठिकाणी का लिहिणार टी क्यू इम्प्लाइज आर क्यू आणि आर इम्प्लाइजचा रूल टी एफ असेल तर एफ टी एफ असेल तर एफ बाकी ठिकाणी टी ओके नेक्स्ट लास्ट सिक्स आणि सेव्हनचा अँड सिक्स अँड सेव्हनचा काय यायचं अँड ओके अँड म्हणजे टी टी असेल तर टी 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 कंजंक्शनचा रूल आहे अँडचा रूल आहे बाकी ठिकाणी काय एफ ओके हा चला पी ऑर क्यू इम्प्लाइज आर पी ऑर क्यू इम्प्लाइज आर म्हणजे कॉलम नंबर फाईव्ह अजून पी इम्प्लाइज आर अँड क्यू इम्प्लाइज आर सिक्स अँड सेव्हन म्हणजे हा कॉलम नंबर एट बघा बरं सेम आहे का टी टी सेम आहे एफ एफ सेम आहे टी टी सेम आहे एफ एफ सेम आहे टी टी सेम आहे एफ एफ सेम आहे टी टी सेम आहे टी टी सेम आहे सो ऑल द एंट्रीज इन द कॉलम फाईव्ह अँड एट आर आयडेंटिकल सो विल राईट हियर द सेंटेन्स ऑल द एंट्रीज इन कॉलम फिफ्थ and eighth are identical or same therefore p or q implies r is logical equivalence to p implies r and q implies r all of you get it so here zala ajun ek example okay so we'll stop here व्हिडिओ खूप लेंदी होतात मग मॅथच्या स्टुडंटला खूप बोर होतं काल पण परवा पण मुलं तेच बोलत होते ग्रुपमध्ये की सर जास्त लेंदी झालं की बोर होत आहे सो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये इथून पुढचे एक्झाम्पल्स घेऊ ओके नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला एक्सरसाइज कम्प्लीट करायची सो एवढं स्टडी करा हे रूल्स लक्षात ठेवा बाकी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात.